दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्त भक्तांनो आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे तो मंत्र अत्यंत पवित्र असा दत्तगुरूंचा मंत्र आहे हा मंत्र रोज नित्य निमाणं सकाळी संध्याकाळी किंवा जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जपण्याचा प्रयत्न करा कारण हा दत्तगुरूंचा पवित्र शक्तिशाली दिव्य असा मंत्र आहे हा मंत्र म्हणजे तुमचं नशीब उजळणारा असा मंत्र आहे या मंत्राच्या नित्य जपानं तुमच्यासमोरील असंख्य संकट भस्म होतील अडचणी समाप्त होतील समस्या गायब होतील आणि आयुष्यामध्ये असलेलं दुःख कुठं पसार होईल ते तुम्हालाही कळणार नाही कारण का दत्तगुरूंचा महिमाच अलग आहे दत्तगुरू म्हणजे साक्षात तुमच्या पाठीशी उभी असणारी एक शक्ती ती शक्ती ओळखा आणि त्या शक्तीला शरण जा दत्तगुरू म्हणजे आपणाला सर्व काही देणारे प्रत्येक भक्ताची इच्छा मनोकामना स्वप्न पूर्ण करणारे जर आपण त्यांची मनापासून मनोभावे श्रद्धेने त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून जर भक्ती केली सेवा केली तर दत्तगुरु आपल्या भक्ताला कधीही काहीही कमी पडू देत नाहीत त्यामुळं नित्य त्यांची भक्ती करण्याचा प्रयत्न करा श्रद्धेने विश्वासाने त्यांचे भक्ती करण्याचा प्रयत्न करा त्यांचे मंत्र जपा त्यांची सेवा करा जे जे तुम्हाला करता येईल ते ते करा कारण तुम्हाला तारणारा फक्त एकच आहे आणि तो म्हणजे आपले दत्तगुरू अनेक संकटातून अनेक दुःखातून अनेक समस्या असतील प्रश्न असतील अडचणी असतील या सगळ्यातून तुम्हाला दिशा दाखवणारे मार्ग काढणारे हे फक्त दत्तगुरू आहेत जेव्हाही तुम्ही संकटामध्ये असता तेव्हा फक्त आवाज द्या फक्त त्या आवाजासोबत श्रद्धा असायला हवी भक्ती असायला हवी विश्वास असायला हवा आणि मग बघा दत्तगुरूंचा चमत्कार क्षणामध्ये ते तुमच्या पाठीशी येऊन उभे राहतील आणि तुम्हाला दुःखामधून संकटामधून समस्येमधून अडचणीमधून बाजूला करतील म्हणजे थोडक्यात संकट अडचणी दुःख तुमच्यापर्यंत ते पोचूही देणार नाहीत एवढी ते आपल्या भक्तांची काळजी करत असतात आणि मग आपलंही परम कर्तव्य आहे त्यांच्या सेवेमध्ये आपण मग्न राहणं त्यांची सेवा करणं विश्वासाने करणं श्रद्धेने करणं आणि ज्यावेळेस आपण नित्यनियमाने ही सेवा करतो त्यावेळेस आपल्याला सर्व काही देतात हा मंत्र असाच आहे दत्तगुरूंचा सहवास असणारा असा हा मंत्र आहे या मंत्रामध्ये दत्तगुरूंची शक्ती तेजस्वीपणा आणि दिव्यत्व सामाळलेला आहे हा मंत्र रोज नित्यनिर्माणे केल्यास तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी पैसा संपत्ती सर्व काही रात्रीमधून तुमचं जीवन बदलून जाईल तुम्ही हा मंत्र जपायला सुरुवात करताच तुमचे प्रश्न मार्गी लागतील तुमच्या जीवनामध्ये सुख यायला लागेल आनंद यायला लागेल घरामध्ये वेगवेगळ्या मार्गाने पैसा यायला लागेल फक्त त्यासाठी आपली भक्ती आणि सेवाही तशी हवी फक्त नित्यनियमाने त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा दत्तगुरूंचा चमत्कार तर हा चमत्कारी मंत्र नित्यनियमानं जपण्याचा प्रयत्न करा तर दत्त भक्तांनो आपणही पुढील काही मिनटे या शक्तिशाली दिव्य तेजस्वी आणि पवित्र अशा दत्तगुरूंचा काही मिनटे जप करूया ओम नमो दिगंबराय दत्ताय नम ॐ नमो दिगम्बराय दत्ताय नमः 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 ॐ ॐ नमो दिगम्बराय दत्ताय नमः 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 ॐ ॐ नमो दिगम्बराय दत्ताय नमः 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 ॐ ॐ नमो दिगम्बराय दत्ताय नमः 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 नमो दिगम्बराय दत्ताय नमः ॐ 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 ॐ नमो दिगम्बराय दत्ताय नमः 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 ॐ नमो दिगम्बराय दत्ताय नमः